पन्हाळगडावरून सिद्धी जोहरच्या वेढ्यातून बाहेर पडून शिवाजी महाराज विशाळगडाच्या जवळ पोहोचले. गडाच्या पायथ्याशी मोठी घनघोर लढाई झाली. खसा महाराजांना दोन्ही हातात पट्टे चढवून शत्रूशी झुंजावे लागले. महाराज विशाळगडाला पडलेल्या शत्रूचा वेढा फोडण्यात यशस्वी झाले. महाराज गडावर पोहोचले आणि त्यांनी खिंडीत आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या मावळ्यांना गडावरून तोफेचे इशारे दिले. हा प्रसंग मराठा मावळ्यांनी आपल्या हृदयावर कोरून ठेवला आहे. याच प्रसंगाची आठवण करून देणारे शिवछत्रपतींचे स्मारक परम पवित्र विशाळगडावरच व्हावे यासाठी आम्ही हे संकल्पित चित्र तयार करून घेतले आहे. अशा पद्धतीचे स्मारक विशाळगडावर शासनाने उभे करावे अशी आमची आग्रही मागणी आहे. या स्मारकासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा अशी आमची आग्रही मागणी आहे. गडावरील बेकायदेशीर बांधकाम काढून टाकणे बरोबरच गडाचे जतन आणि संवर्धन व्हावे ही आमची मागणी कायम असून या मागणीसाठीचा लढा हा जोपर्यंत विशाळगड मूळ स्वरूपात येत नाही तोपर्यंत सुरू राहील. जय शिवराय.